नमस्कार मंडळी. तर आपण आज बघत आहोत हळदीचं दूध कसं बनवायचं. तर हे दूध 1 वर्षाच्या पुढील बाळासाठी आहे. तर या ठिकाणी मी 1 ग्लास दूध घेतलेलं आहे. दूध मी गाईचं घेतलेलं आहे. तुमचं बाळ जर म्हशीचं दूध पचवत असेल तर तुम्ही म्हशीचं दूध पण यूज करू शकता. इथे मी कच्ची हळद घेतलेली आहे आणि ती किसून घेतलेली आहे. आपलं दूध जे ठेवलेलं आहे त्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला किसलेली जी ओली हळद आहे ती टाकायची आहे. आणि ही हळद तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाईल. कच्ची हळद म्हणतात ह्याला किंवा ओली हळद असंही म्हणतात. आणि हे चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स झालं पाहिजे. दुधाला बघा छान रंग आलेला आहे. आणि 1 उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चिमूटभर इलायची पावडर टाकायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाहीतर नाही टाकली तरीही चालेल. तुम्हाला दूध गोड करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा साखर पण टाकू शकता किंवा तुम्ही यामध्ये मध पण टाकू शकता. आणि हे दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर हे आपल्याला कोमट झाल्यानंतर बाळाला प्यायला द्यायचं आहे. हळद गुणकारी आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. शिवाय सर्दी खोकल्यासाठी पण याचा खूप छान उपयोग होतो. तर तुम्ही हे दूध सर्दी खोकला झाल्यानंतर बाळाला देऊ शकता. बाळाला हे दूध 15 दिवसातून एकदा दिल्यानेही त्याची त्वचा छान राहते आणि जखम जर झाली असेल तर ती सुकण्यास लवकर मदत होते. जखम झाली असेल तर ही ओली हळद उगाळून त्याचा लेप आपण जखमेवर लावू शकतो, जेणेकरून जखम लवकर बरी होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच. बाय बाय.